हरे कृष्णा भागवत पुराण कोंकणी सात्विक कुकिंगाक तुम सगळ्यांक हार्दिक स्वागत। आज आम्ही दुधे पोळी करूया, कशी म्हणू पळोवया। दुधे पोळी करूक दुधी हे रव, धवे रव अथवा तुम्ही चिरोटी रव समेत यूज करूयेत आणि हे मिरसांगी पिट्टी आणि हिंग आणि मीठ इतलेच आणि ಸ್ವಲ್ಪ तेल। आम्ही डीप फ्राय करतानाची आम्ही पॅनावरी अशीची फ्राय करचे। हाव अंगा दुधे पोळीक मीठ गांदवला अंगा रव अस आम्ही हाकत चिकेची मीठ घालूया आणि थोड़े चिली पाउडर, थोड़े हिंग आणि हे मिक्स करूया। आता हे मीठ लागला लाइट जाऊन पूरा आणि हे जस्ट आणि तो डिप करचे लाइट जाऊन पूरा साइड साक रव लागून आणि हा अंगा कायली दवरला आणि तेल समेत घालला तका जस्ट कायली दवरता गेल्यारी सही। आता हाव पुरा दवरला अच्छिके तेल घालूयात। सांड गॅसारीची ह्या बाजूदारी लाइट जाऊन बाजून येता नांगला करपून येता सो हांव आता क्लोज करता असं चिके वेळ नंतरी हे एक साइड बाजून असता। आता ह्या पोळी पुरा लाइट भाजला आता चल्ला आता आम्ही देवाक ऑफर करूया। ये आता आम्ही देवाक ऑफर करूया, तुळसी देवानु देवाक ऑफर करूया। हे तुम्ही शीत रंधई अथवा दाळीतय ಒಟ್ಟು समेत हे लायक जाता। ट्राय कराची आणि कशी जाला म्हणू आमका सांगाची। हरे कृष्ण।